सिंह ज्या प्रकारे रोअर करतो, डरकाळी फोडतो, त्या प्रकारे तुम्हाला करायचं आहे. पुन्हा एकदा. असं तुम्हाला 3 किंवा 5 वेळेस करायचं आहे. यामुळे या भागामध्ये व्हायब्रेशन्स होतील, एक घर्षण होईल आणि त्या घर्षणामुळे तुम्हाला थायरॉईड या समस्येमध्ये फायदा होणार आहे. जी काही केल्यानंतर जी लाळ जमा होते ती तुम्ही स्वॅलो केली, गिळून घेतली तरी चालेल आणि झाल्यानंतर या भागाची तुम्हाला या प्रकारे मसाजसुद्धा करायची आहे.